सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि विशेष ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जो आहे तो आपण माय डेली लाईफ रुटीनवरती बनवलेला आहे. बऱ्याच जणांची इच्छा होती. तर सगळ्यात पहिल्यांदा बघा मी कुठं आलेलो आहे. दिवसाची सुरुवात आमची इथूनच होते, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याची सुरुवात इथूनच होत असावी. पहिल्यांदा गोठा यांचं शेण वगैरे सगळ्यात पहिल्यांदा काढायचं आपण. नंतर यांना लागवड द्यायची. आधी आपण यांना लागवड देऊया, नंतर शेण काढूया. पण त्याआधी माझी सुरुवात त्याआधी अशी होती की मी सगळ्यात पहिल्यांदा यूट्यूबचा व्हिडिओ अपलोडला लावतो. ठीक आहे, मग अपलोडला व्हिडिओ लावून आलेलो आहे. तर चला यांना जे आहे ते आपण यांची लागवड देऊया. ठीक आहे, ह्यात लागवड आहे. बस त्याआधी आपल्याला त्याच्या समोरील जो चारा टाकलेला तो काढायचा आहे पूर्ण. त्याला आमच्याकडे गव्हाण म्हणतात. यात वैरण घातली जाते. तुमच्याकडे काय म्हणतात सांगा नक्की. आता संपत आलेलं आहे लागवड, ही आणली पाहिजे नवीन. याच्यात आपण आत्ता घालतो. तर हा आट्टा आपण यामध्ये सोडायचा. हे बघा मित्रांनो, शेण काढण्यासाठी जुगाड, देशी जुगाड. आपली PVC पाईप जी आहे ती वाकवून केलेला आहे, त्यामुळे हात अजिबात तुमचे घाण होणार नाहीत. तुम्ही देखील ट्राय करा. ओके, तर मित्रांनो आपले शेण वगैरे काढून झालेलं आहे. आता आपण वैरण जे आहे ते बारीक करणार आहोत. तर मित्रांनो ही जनावरं लागवड खात आहेत, बघू शकता. तोपर्यंत आपण या साईडला ही जी वैरण दिसते, म्हणजे ह्या साईडला हा हत्ती गवत आहे. मी मागच्या ब्लॉगमध्ये विचारलं होतं, तर बऱ्याच जणांकडे वेगवेगळे नाव आहेत ह्या गवताला. आणि या साईडला पाला आहे ऊसाचा. तर हा आपण या मशीनमध्ये ढकलून पूर्ण मशीनमधून अशा प्रकारे बारीक करणार आहे. म्हणजे हे आपलं दुसरं काम असतं पुढचं. तर हे मी आधी खालचं जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेतो आणि नंतर आपण कुट्टी करूया. आणि इकडे प्लग आहे, इथं वरचा जो प्लग आहे हा मशीनसाठी आपण ठेवलेला आहे. तर आता मशीन आपण सुरू करूया. आता जे आपण धार काढणार आहोत, तर मी या ठिकाणी गोपी ठेवून देतो. तर मित्रांनो परत आपण आत्ता शेडमध्ये निघालेलो आहे याकरिता की आता आपण धार वगैरे काढलेले, दूध काढलेलं, आता यांना वैरण खायला द्यायचे. तर ह्यातील बारीक केलेले आपण एक एक पाटी जी आहे ती प्रत्येकाला एक एक पाटी घालणार सकाळी.
आणि नंतर पाणी दाखवायचं त्यांना आणि नंतर घालायची राहिलेली वैरण. तर चला मित्रांनो, वैरण वगैरे तर घालून झालेली, आता आंघोळ करायची आणि त्यानंतर दूध घालून यायचं आपल्याला, कारण आता फक्त आपल्याला अर्धा तास उरलेला आहे. तर चला, मी जे आहे ते संपूर्ण आवरतो आंघोळ वगैरे करून आणि नंतर दूध घालून येतो. तर मित्रांनो, हा आपला वॉटर हीटर बघा, पाणी तापलेलं आहे पूर्ण बघा, वाफ दिसत असेल तुम्हाला. तर पटकन पाणी तापून घेतलेलं आहे ते यात ओततो, मस्तपैकी आंघोळ करतो आणि नंतर आपण भेटू. तर जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आत्ताच्या एका नवीन आणि विशेष ब्लॉगमध्ये. तर आता यासाठी जय शिवराय म्हणलं मित्रांनो, सकाळी का म्हणलो नाही तर बघा, आंघोळ केल्याशिवाय तर महाराजांचं नाव घ्यायचं नाही कधी. त्यामुळे आता आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेलो आहे आणि आता आपण आलेलो आहे आपली बाईक नेण्यासाठी, कारण मला दूध घालायला गावात जावं लागतं. आता बरेच लोक म्हणतील की दूध घालायला जाताना पण गाडी घेऊन जाते. त्या भावानं बघा, आम्ही आहे रानात राहायला आणि गाव इथून आहे 1.5 किलोमीटर, त्यामुळे 1.5-3 किलोमीटर अंतर होते. सो मी बाईक घेऊन जातो आहे. ठीक आहे, तर आता मी गावातून दूध घालून येतो आणि नंतर आपण भेटूया आपल्या डायरेक्ट सेटअपवर. तर गायची बघा, मी सोन्याच्या घरापुढं आलेलो आहे. तर सोन्या त्यांच्या पण 2 दुधाचे किटले असतात, ते मला सकाळी न्यावं लागतात, कारण ही सकाळ सकाळी कॉलेजला जाते. तर गायच बघा, सोन्या कसा दूध पाजतोय कालवाडीला बारक्या. मला बाटलीनं पाजायची आत्ता यालाय काय, हे आत्ता झालंय आणि महिनाभरापूर्वी. आणि गाय बघा, पाय बांधून धार काढायला चालल्या. त्याला सोन्यावर लबरी पाईप बांधायची रे, कुठं भेटत नाही बाटली. आहेत नाही चावून कुठली म्हणजे काय झालं. कसा पस्तीस, अरे हिला का स्वतःच पेते वाटत. हो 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 हो, वर तोंड करते, वर तोंड कर. त्याला पाठीतली सवय लावायची. कायला का पडतेस त्याला म्हणते. तर गाईच चला, आता मी निघालेलं गावात. मला नाही वाटत मी गावातलं डेअरीतलं फुटेज घेऊ शकेन, कारण तिथं माणसं भरपूर असतात, त्यांना जरा वेगळंच वाटेल शूटिंग घेताना. तर जस्ट तुम्ही रस्ता बघा कसा एकदम क्लीन, सुपर फास्ट. तर मित्रांनो, 8 वाजलेलं आहे आणि म्हणजे मी आवरून आलेलो आहे गावातून, सर्व काही कामं करून आलेलो आहे. आणि आत्ता आपलं म्हणजे एडिटिंग चॅनलचं थंबनेल यावर 8 वाजता मी क्रिएट करायला घेतो. 8 ते 8:15 पर्यंत आपलं थंबनेल होईल, नंतर व्हिडिओ अपलोड होईल आणि 8:30ला आपण वेबसाईट लिहायला घेऊ. वेबसाईट लिहून झाल्यानंतर परत ना आपण 8:45 पर्यंत आपलं सगळं होईल आणि 9ला आपण व्हिडिओ नंतर पब्लिश करायचा. तर मित्रांनो, आपलं थंबनेल देखील क्रिएट झालेलं आहे एडिटिंग चॅनलचं. आता थंबनेल आपण सेव्ह करूया आणि नंतर आपला व्हिडिओ जो आहे तो शेड्यूलला लावून टाकू. तर मित्रांनो, सगळे व्हिडिओ जे आहे ते मी शेड्यूलला लावलेले आहे. आता 8:40 झालेले आहेत, 8:55ला आपला व्हिडिओ पब्लिश होईल. तर तोपर्यंत आपण पाणी दाखवूया जनावरांना. तर मित्रांनो, तिघं पण पाणी प्यायलेले आहेत आणि आता यांना वैरण घालायचे. तर मी पटकन या ठिकाणी वैरण घालून घेतो तिघांनाही. तर मित्रांनो, फायनली जे आहे ते म्हणजे सगळं काय आपलं झालेलं आहे, व्हिडिओ पण पब्लिश झालेला आहे, सोशल मीडियावरती पण मी लिंक शेअर केलेले आहेत. आता जस्ट म्हणजे 9:15 झालेला आहे आणि आता मी जे आहे ते टेक चॅनलचा आपला व्हिडिओ एडिट करायला घेतलेला आहे, बघू शकता. आता हा टेक चॅनलचा जो व्हिडिओ आहे हा मी पूर्णपणे एडिट करतो. याला जास्त नाही, मला एक माझ्या मते 15 ते 20 मिनिटात होईल, कारण मी सर्व जे आहे ते 1 टेकमध्येच बोलून टाकतो आणि त्यानंतर एडिटमध्ये कुठं जर स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे अटॅच करावं लागतं तर त्याला थोडा वेळ जातो. तरी 10 ते 15 मिनिटामध्ये आपला व्हिडिओ एडिट होऊन जाईल.
तर मित्रांनो 9:30 वाजून गेलेले आहेत आणि फायनली आपला व्हिडिओ देखील रेडी झालेला आहे. बघू शकता परफेक्ट जो आहे तो आपण एडिटिंग देखील केलेला आहे. इथं स्क्रीन रेकॉर्डिंग वगैरे दाखवलेलं आहे आणि व्हिडिओ जो आहे तो म्हणजे 1 मिलियन व्ह्यूजला किती डॉलर भेटलेले आहेत त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा देखील टेक चॅनलवरती आपण आजच अपलोड करणार आहे. सो हा देखील व्हिडिओ आपला एडिट झालेला. आता याला देखील मी एक्सपोर्ट करून घेतो आणि नंतर मस्तपैकी जे आहे ते जेवण करून घेतो. तर मित्रांनो बघू शकता 10:15 वाजले आहेत. मी जेवण आलेलो आहे सेटअपवरती आणि हा व्हिडिओ मी अपलोडिंगला टाकलेला आहे टेक चॅनलवरती. 3 GB व्हिडिओ आहे. तर हा वायफायमुळे याला स्पीड पडतोय. तो वरती तुम्हाला स्पीड दिसतोय का काय मला माहीत नाही. 5 MB/s स्पीड पडतोय. सो आता हा व्हिडिओ जो आहे तो अपलोड होईल. त्यानंतर जे आहे ते आपण याचं थंबनेल वगैरे क्रिएट करून मी आता अपलोड करेन. तर मित्रांनो सायंकाळचे 7:30 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही सकाळपासून जे आहे ते आपण हे केलेलं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला दाखवल्या. नंतर 1-2 तास मी रेस्ट घेतो दुपारी. तर ती काही गोष्ट तुम्हाला मी दाखवली नाही. रेस्ट घेणं काय पॉसिबल म्हणजे कुणी घेऊ शकतं रेस्ट. आता सेटअपवर आलेलं मी म्हणजे 7:30 वाजलेले आहेत. ठीक आहे. म्हणजे मी सगळी कामं म्हणजे सकाळी जी केली तशीच कामं धार काढणे दूध घालणे हीच संध्याकाळी पण 1 तासभर ते चालतं. आणि नंतर मी आता सेटअपवरती आलेलो आहे. आता सेटअपवर मी व्हिडिओ शूट करेन पहिल्यांदा विदाउट फेस कॅम जे असतात ते स्क्रीन रेकॉर्डिंगचे आणि त्यानंतर मग इकडे या सेटअपवरती आपण जे आहे ते आपला शूट करणार आहोत फेस कॅम संध्याकाळी एक तासाने बरोबर. ठीक आहे. मी स्टार्ट लिहायचे या ठिकाणी बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला मी सुरुवातीला 4 लेयर्स जे आहेत ते दिलेले आहेत ज्यामध्ये रेक्टँगल आणि शेप आहे. तर तुम्ही जस्ट काय करायचं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी जे मी मटेरियल तुम्हाला दिलेलं आहे ते मटेरियल तुम्ही या ठिकाणी ॲड करून घ्यायचं. ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आपलं सेटअप जो आहे तो रेडी झालेला आहे. या ठिकाणी आपला कॅमेरा लागलेला आहे आणि आता आपण फेस कॅम जे आहे ते शूट करणार आहोत. ते तर बघू शकता या ठिकाणी आणि या साईडला इथं आपण बसणार आणि पूर्ण आपला व्हिडिओ शूट होणार. तर मित्रांनो फायनली आपलं शूट झालेलं आहे आणि संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत. आता मी जेवणार 9:30 ते 10:30 पर्यंत आपलं कंप्लीट जे एडिटिंग आहे फायनल व्हिडिओ जे असतात ते एडिट करणार आणि त्यानंतर बाकीचं जे वर्कआउट आहे ते करणार. म्हणजे बाकी जे काही कामं असतात ते करणार. जे आपली बाकीची म्हणजे उद्याची कन्सेप्ट कशी असावी काय त्याविषयी थोडंसं जे आहे ते स्क्रिप्टिंग वगैरे करणार आणि नंतर झोपणार. तर असाच होता माझा आजचा डेली रुटीन व्लॉग. तर कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी डावण्यास ट्राय केलेलं आहे. बाकी कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.